मुंबई गोवा महामार्गावर सध्या प्रचंड वाहतुकीची कोंडी झालेली आहे आणि महामार्गावर 6 ते 7 किलोमीटर पर्यंत रांगा लागलेल्या आहेत। माणगाव आणि इंदापूर दरम्यान वाहनांच्या लांबलचक रांगा लागलेल्या आहेत। शिमगोत्सवासाठी कोकणामध्ये निघालेल्या चाकरमान्यांची त्यामुळे आता अडचण झाली आहे। मुंबई गोवा महामार्गावर माणगाव ते इंदापूर दरम्यान प्रचंड वाहतुकीची कोंडी दिसतेय। महामार्गावर 6 ते 7 किलोमीटर पर्यंत रांगा लागल्यात। सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे निश्चितच या कोंडीमध्ये अडकलेले जे प्रवासी आहेत ते निश्चित कंटाळले असतील। शिमगोत्सवासाठी कोकणात निघालेल्या नागरिकांना अशा प्रकारे वाहतूक कोंडीचा हा सामना करावा लागतोय। ते सध्या सणासुदीचे दिवस आहेत आणि चाकरमानी आपापल्या गावाकडे चाललेत। ग्रामदेवतेच्या दर्शनासाठी होलिकोत्सव आता शहरामध्ये साजरा केल्यानंतर ज्या पालख्या निघतात त्या ठिकाणी जाऊन दर्शन करण्यासाठी चाकरमानी आता कोकणात चाललेत। मात्र वाहतूक कोंडीचा देखील मोठा सामना त्यांना करावा लागतोय।